Good morning students. Welcome to new lecture of 10th standard mathematics. Our topic is in statistics. Myself Mrs. Vidya Jadhav from Bhavani Vidyalay Atpadi of Atpadi Education Society Atpadi District Sangli. This lecture is representing in coordination with Easy Test app. Student, in last lecture we have studied how to find the mean, median and mode. Mean, median and mode are the measures of central tendency, that is the statistical representation. Next part we are going to study, that is the pictorial representation. In that pictorial representation, first we learn that the graphical representation, आलेख रूप मांडणी आपल्याला अभ्यासायची याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपण पहिल्यांदा आयतालेखाचा अभ्यास करणार आहे. इन ग्राफिकल रिप्रेझेंटेशन हिस्टोग्राम इज द इम्पॉर्टंट फॉर रिप्रेझेंटेशन ऑफ द स्टॅटिस्टिकल डाटा. हियर वी हॅव गिवन वन एक्झाम्पल, draw histogram. Here heights are given of students. Classes are represents height 135 to 140, 140 to 145. These are the classes and number of students are given. Number of students म्हणजे विद्यार्थी संख्या आहे. म्हणजेच हे काय आहे तर फ्रिक्वेन्सी, वारंवारता आपल्याला दिलेली आहे. When we draw the histogram, then first we draw the axis. Horizontal axis x dash o x and vertical axis y dash o y. This x axis shows the classes, that is the classes are represented on the x axis. नेहमी x axis वरती दिलेले वर्ग घ्यायचे. हे वर्ग आपल्याला दिलेले आहेत, ते वर्ग x axis वरती आपण घ्यायचे आहेत. आणि y ऍक्सिस वरती नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजे विद्यार्थी संख्या आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी आपण घ्यायची असते. आता ऑन दिस x ऍक्सिस अँड y ऍक्सिस वी x ऍक्सिस वी टेक्स x ऍक्सिस शोज द क्लासेस, दॅट इज वी टेक द क्लासेस. दीज क्लासेस स्टार्ट्स फ्रॉम द 135 टू 40. सुरुवात कुठे झालेली आहे क्लासची 135 पासून झालेली आहे, म्हणजे सुरुवात शून्यापासून नाही. If classes are not starts from the 0, then here one mark and that mark is called as the crink mark. This mark is called as the crink mark. हे आपण कधी काढायचं crink mark? इथं गॅप ब्रेक मध्ये कधी द्यायचा तर ज्यावेळी सुरुवात क्लासची सुरुवात शून्यापासून नसते. जर इथं क्लास 0 ते 5, 5 ते 10 असा असता तर आपल्याला इथं क्रिंक मार्क काढायची गरज नव्हती. आणि क्लासची सुरुवात 135 पासून आहे. देअरफॉर वी ड्रॉ फर्स्ट हियर क्रिंक मार्क. वी शो हियर क्रिंक मार्क. आताच्या बोर्ड परीक्षेमध्ये 2020 मार्च 2020 च्या बोर्ड परीक्षेमध्ये क्रिंक मार्क नसेल तर पुढच्या पूर्ण हिस्टोग्रामला मार्क देऊ नका असं सांगितलेलं होतं. म्हणजे सुरुवातच ग्राफची या क्रिंक मार्क पासून होते, आणि म्हणून हा क्रिंक मार्क हा इथं ब्रेक हा इथं द्यायचा कधी when the classes are not starts from the 0. Now here starts from the 135, then 140, 135, 140, 145, 150, 155 असं आपण x ऍक्सिस वरती घेतलेलं आहे. क्लासेस आर शोन ऑन दिस x ऍक्सिस. देन ऑन द y ऍक्सिस वी टेक द फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी मीन्स हियर नंबर ऑफ स्टुडंट्स. इन दिस एक्झाम्पल फ्रिक्वेन्सी इज द नंबर ऑफ स्टुडंट्स. आता जास्तीत जास्त मॅक्झिमम नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत 60. मग हे इथं बसले पाहिजे. नंबर ऑफ स्टुडंट्स ह्याच्यामध्ये आपल्याला 16 पर्यंत बसवायचे आहेत. त्याच्यानुसार आपण हे स्केल घ्यायचं. त्याच्यानुसार स्केल घेत असताना 16 पर्यंत बसवण्यासाठी इथं बघा 2, 4, 6, 8, 10,
60. Here on y-axis we take 1 centimeter is equal to 2 students. On y-axis number of students are there, therefore 1 centimeter is equal to 2 students. On x-axis 1 centimeter is equal to, आता इथं बघा 135 ते 140 1 सेंटीमीटर मध्ये आपण घेतलेलं आहे, म्हणजे 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 centimeter height. Therefore we write the scale on the x-axis 1 centimeter is equal to 5 centimeter. X-axis shows the height of students and y-axis shows the number of students. Therefore on y-axis 1 centimeter is equal to 2 students. आता या पद्धतीने स्केल लिहिला आपण, x-axis दाखवलेला आहे, y-axis दाखवलेला आहे. आता त्याच्यानंतर पुढे काय करायचं, तर त्याचा हिस्टोग्राम काढायचे, एक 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 त्याचा आयत काढायचा, आपण रेक्टेंगलने आपण हे रिप्रेझेंट करायचं आहे. आता पहिला क्लास, फर्स्ट क्लास 135 to 140, नंबर ऑफ स्टुडंट्स आर 4. देअरफॉर लुक हियर, 135 ते 140 मध्ये विद्यार्थी संख्या किती आहे, 4 आहे. आणि मग this is the first bar. Now for second class 140 to 145 there are 12 number of students. 12 विद्यार्थी आहेत. दुसऱ्या क्लास मध्ये 12 विद्यार्थी आहेत. आणि हे क्लास हे कंटिन्युअस असतात. This is the second bar for this class 140 to 145. Next class 145 to 150, 16 students are here. Here 16 students are here. Then 150 to 155 there are 8 students. Look here. This is the histogram. Here we write हिस्टोग्राम. आयतालेख, यालाच आयतालेख असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा बघा, क्लासेस हे एक्स ऍक्सिस वरती असतात, फ्रिक्वेन्सी वाय ऍक्सिस वरती असतं. पहिल्यांदा महत्वाचं काय, जर सुरुवात शून्यापासून नसेल तर क्रिंक मार्क घ्यायचा. आणखी मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन व्हेन वी ड्रॉ द हिस्टोग्राम इज क्लासेस मस्ट बी कंटिन्युअस. 140 ला संपलाय, दुसरा 140 ला सुरू झालाय, 145 ला संपलाय, 145 ला सुरू झालाय, म्हणजे क्लासेस कंटिन्युअस लागतात. अँड इन दिस वे वी ड्रॉ द हिस्टोग्राम. हिस्टोग्राम हा ग्राफ पेपर वरती काढायचा असतो, आपल्याला नेहमी लक्षात ठेवा. बोर्ड परीक्षेत सुद्धा ग्राफ पेपर आपल्याला अवेलेबल असतात आणि ग्राफ पेपर वरतीच हिस्टोग्राम काढायचा. इन हिस्टोग्राम वी टेक द क्लासेस ऑन द एक्स ऍक्सिस, frequency, that is the number of students, we take on the y-axis. Most important thing that the class, if the class is not start from the 0, then crink mark is here. Also classes must be continuous. In next example, classes are given that the yield per acre in quintal. उत्पन्न दिलेलं आहे, एकरी उत्पन्न दिलेलं आहे, क्विंटल मध्ये दिलेलं आहे. हे क्लासेस आहेत. Number of farmers, here frequency is given, number of farmers. Look here, classes are not start at 0. Therefore, we draw their crink marker. Also, classes are not continuous. 2 to 3 and 4 to 5.
पहिला क्लास 3 ला संपलाय, नंतरचा क्लास 4 ला सुरू झालाय. क्लासेस आर नॉट कंटिन्युअस. हिस्टोग्राम काढत असताना क्लासेस हे सलग पाहिजेत, वर्ग सलग वर्ग असले पाहिजेत. आणि म्हणून फर्स्ट हिअर वी मेक द कॉलम कंटिन्युअस क्लासेस, सलग वर्ग, कंटिन्युअस क्लासेस. 2 ते 3, 4 ते 5 1चा फरक आहे. कालच सांगितलं की 0.5 ने याच्या मागे जायचं, 0.5 ने याच्या पुढे जायचं. कंटिन्युअस क्लासेस करण्यासाठी 1 to 5 and 3 to 5. म्हणजे 0.5 ने याच्या मागे जायचं म्हणजे 1.5 to 3.5. 3.5 0.5 ने याच्या मागे जायचं म्हणजे 3.5. याच्या पुढे 0.5 जायचं 5.5. याच्या मागे 0.5 जायचं 5.5 to 7.5. इकडं 7.5 to 9.5, 9.5 to 11.5. Now frequency is given. We draw x-axis and y-axis. On x-axis classes are given. Here classes are not start at 0, therefore we draw here crick mark. Classes are starts from 1.5 to 3.5, 1.5, 3.5, 5.5, 7.5, 9.5 and 11.5. फ्रिक्वेन्सी जास्तीत जास्त कुठपर्यंत आहे 55 पर्यंत आहे आणि कमीत कमी 20. म्हणून आपण घेताना स्केल कसं घेतलं बघा की 55 पर्यंत तर इथं बसलं पाहिजे. म्हणून 10, 20, 30, 40, 50, 60 म्हणजे एक्स ऍक्सिस वरती, वाय ऍक्सिस वरती आपण 0 ते 10 असं आपण म्हणजे ही नंबर ऑफ फार्मर्स, शेतकऱ्यांची संख्या दिलेली आहे. आणि इथं एकरी पीक दिलेला आहे. इथं स्केल आपण लिहिलेला आहे. ऑन एक्स ऍक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 2 क्विंटल. एक्स ऍक्सिस वरती 3.5 वजा 1.5 किती आहे 1 सेंटीमीटर बरोबर 2 क्विंटल घेतलेला आहे. आणि इथं वाय ऍक्सिस वरती 1 सेंटीमीटर बरोबर 10 फार्मर म्हणजे 10 शेतकरी घेतलेला आहे. आता आपण याचा हिस्टोग्राम काढूया. पहिल्या क्लाससाठी फ्रिक्वेन्सी आहे 30. उंचीचा आपण इथं रेक्टँगल काढणार आहे, आयत काढणार आहे. दुसरी फ्रिक्वेन्सी आहे 50. क्लासेस आर कंटिन्युअस, therefore rectangles are also continuous. Next 55. Next 40. And next 20. Frequency is the 20. हिस्टोग्राम काढणं अगदी सोपं आहे आपल्याला. महत्वाची गोष्ट क्लास 0ला सुरुवात नसेल तर इथं क्रिंक मार्क द्यायची आणि क्लासेस कंटिन्युअस नसतील तर कंटिन्युअस क्लासेस करायचं. इथं बघायचं क्लासेस कुठनं कुठपर्यंत आहे त्याच्या दृष्टिकोनातनं आपण याच्यावर स्केल घ्यायचं. तसंच वारंवारता जी आहे, फ्रिक्वेन्सी जी आहे, मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी किती आहे हे बघायचं आणि वाय ऍक्सिस वरती स्केल घ्यायचं. इन नेक्स्ट एक्झाम्पल draw the histogram and also frequency polygon. First we draw the histogram and hence we draw the frequency polygon. आयताने काढायचं आहे आणि त्याच्यानंतर वारंवारता बहुभुज. नेक्स्ट ग्राफिकल रिप्रेझेंटेशन इज द फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन अँड द फ्रिक्वेन्सी कर्व. वारंवारता बहुभुज आणि वारंवारता वक्र हे आपल्याला याच्यामध्ये काढायचं आहे. आता इथं पहिल्यांदा हिस्टोग्राम काढायचा आहे आपल्याला आणि हिस्टोग्राम वरून फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढायचा आहे. नेहमी एक लक्षात ठेवायचं, व्हेन वी ड्रॉ द फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन
then we take the previous class here and next last class here, extra class we take here. याच्यामध्ये आपण फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन म्हणजे वारंवारता वक्र बहुभुज काढत असताना किंवा वक्र काढत असताना आपल्याला आधीचा एक क्लास ज्यादा घ्यावा लागतो आणि नंतरचा एक क्लास घ्यावा लागतो. क्लास कुठून सुरुवात झाले आहे? 20 ते 22, 22 ते 24 आणि 30 ते 32 ला क्लास संपले. क्लासेस आर कंटिन्युअस. क्लास कंटिन्युअस आहेत, सलग वर्ग आहेत. पण ह्याच्या मागचा एक वर्ग घ्यायचा. मागचा वर्ग घेत असताना आपण 18 ते 20 चा एक वर्ग आपण क्लास तयार करून घ्यायचा. अँड फ्रिक्वेन्सी ऑफ दिस क्लास वी टेक द 0. Also here we make the last class 32 to 34 and we take the frequency of this class is 0. दोन नवीन घेतलेले जे क्लास आहेत त्यांची फ्रिक्वेन्सी आपण 0 देतो. आता क्लास कंटिन्युअस आहे, बाकी काय अडचण नाही आपल्याला. हियर x axis shows the time in minute. We take the on x axis 1 centimeter is equal to 2 minute 18 to 20. 1 सेंटीमीटर वर 2 मिनिट घेतलेले आहेत. y एक्सिस वरती फ्रिक्वेन्सी y एक्सिस दाखवतो म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट दाखवतो. 1 सेंटीमीटर बरोबर 4 स्टुडंट आपण घेतलेले आहेत, 4 विद्यार्थी घेतलेले आहेत. हियर क्लासेस आर नॉट स्टार्ट फ्रॉम 0. therefore here is the crink mark. Crink mark represent here. First class 18 to 20 and frequency is the 0. (20 to 22) frequency is the 8. Next class frequency 16. Next class frequency 22. For next class frequency is the 18. And last class frequency is the 0. In this way we complete histogram first. पहिल्यांदा हिस्टोग्राम काढायचा आहे and then hence we draw frequency polygon. आता हिस्टोग्राम वरून frequency polygon, when we construct the frequency polygon from histogram, then we take the midpoints here. These are the midpoints. And when we join this midpoint using scale, then it represents the frequency polygon. We join these midpoints. पट्टीच्या साहाय्याने हे मिडपॉइंट्स याचे जोडले आपण की आपल्याला फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन मिळतो. हे मिडपॉइंट्स आपण पट्टीच्या साहाय्याने आपण ज्यावेळी जोडतो त्यावेळी आपल्याला फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. फर्स्ट वी कन्स्ट्रक्ट द हिस्टोग्राम आणि ज्यावेळी आपल्याला हिस्टोग्राम वरून फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढायचा असतो त्यावेळी आपण या दिलेल्या क्लासच्या आधीचा एक क्लास तयार करायचा आणि दिलेल्या क्लासच्या नंतरचा एक क्लास तयार करायचा. आणखी सुरुवात 0 ला नसेल तर क्रिंक मार्क द्यायचं. क्लासेस कंटिन्युअस नसतील तर कंटिन्युअस क्लासेस सलग वर्ग करायचे, इथं सलग आहेतच. नवीन क्लास जो घेतलेला आहे ज्यादा क्लास वरती आणि खाली त्याची फ्रिक्वेन्सी 0 घ्यायची
आणि इथून आपण काढायचं। आता फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढत असताना ह्याचे जे मिड पॉइंट्स आहेत, मिड पॉइंट्स म्हणजे क्लास मार्क येतात, वर्ग मध्य असतो आणि त्या क्लास मार्क हे जे मिड पॉइंट आहेत ते जोडले आपण, पट्टीच्या साहाय्याने आपण जोडले की फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन मिळतो। इफ वी जॉइन धिस विथ in this way, then this is the frequency curve। पट्टीनं जोडला की काय होणार आहे आपल्याला, फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन बहुभुज होणार आहे आणि हाताच्या साहाय्याने फ्री हँड आपण जोडलं ते पॉइंट्स की आपल्याला फ्रिक्वेन्सी कर्व मिळणार आहे। इन दिस एक्झाम्पल वी ड्रॉ ओनली फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन। मागच्या उदाहरणामध्ये आपण काय केलं, हिस्टोग्राम काढला आणि हिस्टोग्राम वरनं फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन कसं काढायचं अभ्यास नाही। आता फक्त फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढायचं आहे, त्याच्यासाठी बघा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन आणि फ्रिक्वेन्सी कर्व ज्या वेळी काढतो त्यावेळी आधीचा एक वर्ग घ्यायचा आणि नंतरचा एक वर्ग घ्यायचा। हियर 30 to 40, फर्स्ट क्लास इज द 30 to 40। त्याच्या आधीचा वर्ग घेत असताना आपण काय करणार, 20 to 30 and frequency of this class is the 0 and last class 90 to 100, then next class is the 100 to 110 and frequency is the 0, frequency is 0। when we draw the frequency polygon only, then we have calculated the class mark। आपल्याला क्लास मार्क काढावे लागणार आहे। क्लास मार्क 20 plus 30 upon 2, lower limit plus upper limit upon 2, that is the 25। 20 plus 30, 50, 25, here 35। 30 आणि 40 70, 70 भागिले 2 35, 40 आणि 50 90, 90 भागिले 2 45। in this way 55, 65, 75, 85, 95 and 105 and frequency is given here। Then when we draw the frequency polygon, then on x-axis we take the class mark। we take the class mark। एक्स ऍक्सिस वरती आपण काय करायचं, क्लास मार्क म्हणजे वर्ग मध्ये घ्यायचा आहे। आता काढत असताना त्याचे पॉइंट्स असे मिळणार आहेत आपल्याला 25 0, 35 7 या पद्धतीनं। 25 फर्स्ट 25 फ्रिक्वेन्सी इज द 0, पॉइंट कसा मिळणार या पद्धतीने। नेक्स्ट 35 फ्रिक्वेन्सी इज द 7, approximately we take here then 45 35 frequency is the 7, look here 7, we take approximately here 7, 45 33, 45 33, then 55 45, 55 ला 45, ग्राफ पेपर वरती स्केल व्यवस्थित येते आपल्याला। 65 65 ला 65, look here 65, 75 47, 85 80,
95 and 105 0. When we join this point with the help of scale, then we get the frequency polygon. This is the frequency polygon. Frequency polygon is closed figure. Closed geometrical polygon is the closed geometrical figure. Therefore, we take that the new class of frequency 0, and this is the frequency polygon. वारंवारता बहुभुज, वारंवारता बहुभुज असं म्हटलेलं आहे. फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढत असताना क्लास कंटिन्युअस आहेत का बघायचं. आणखी एक आपलं राहिलेलं आहे, क्लासेस हे शून्याला सुरुवात नाहीत म्हणून इथं क्रिंक मार्क गरजेचा आहे. क्लासेस शून्याला सुरुवात नाहीत. पहिला क्लास आपला कुठून सुरू झालेला आहे, 20 पासून झालेला आहे, म्हणजे शून्याला सुरुवात नाही म्हणून क्रिंक मार्क गरजेचा आहे. क्रिंक मार्क असेल तर पुढच्या ग्राफला आपल्याला मार्क मिळतो आणि म्हणून क्रिंक मार्क गरजेचा आहे. त्यानंतर पॉलिगॉन काढत असताना क्लास मार्कचा एक नवीन कॉलम आपल्याला करावा लागतो आणि नवीन वर्गमध्य, क्लास मार्क म्हणजे वर्गमध्य, नवीन कॉलम तयार करायला जातो आणि एक्स एक्सिस वरती आपण क्लास मार्क घेतो. स्केल घेत असताना एक्स एक्सिस वरती 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 मार्क्स आहेत. हे 10 मार्क्स घेतलेले आहेत आणि वाय एक्सिस वरती वाय एक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 स्टुडंट्स. ज्यावेळी आपण क्लास मार्क आणि वारंवारता हे पॉइंट्स प्लॉट करतो, हे पॉइंट्स आपण स्केलच्या सहाय्याने ज्यावेळी जोडतो, दॅट closed figure we get, and that figure is the frequency polygon. Next example, draw the frequency polygon. Look here, classes are here 0 to 20, 20 to 40, 40 to 60. आपण फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढत असताना आपल्याला याच्या आधीचा एक क्लास घ्यावा लागतो. आता क्लासेस सुरुवात 0 ते 20 आहे आणि मग याच्या आधीचा क्लास किती असणार आहे, तर -20 to 0, -20 to 0 असणार आहे. याच्या नंतरचा किती असणार आहे, 100 ते 120 असणार आहे. याची फ्रिक्वेन्सी 0, हियर फ्रिक्वेन्सी इज ऑल्सो 0. We calculate the class mark. We calculate the class mark. -20 plus 0 is equal to -20 and -20 upon 2 is equal to -10. Then 10 class mark. 0 अधिक 20, 20 भागिले 2 10, 20 आणि 40 60, 60 भागिले 2 30, 50, 70, 90 and 110. Here we -10 represent here. Class marks is on x-axis, -10, 10, then 30, 50, 70, 90, 110, 130, 110. These are the class marks. These are the class marks. Classes represent rainfall in the towns, and rainfall is given in centimeter. Rainfall is given in centimeter. Therefore, on x-axis 1 centimeter is equal to 20. 1 centimeter is equal to 20 cm.
minus 10, 0, 10, 14, 30, 12, then 36, 50, 36, 70, 48, 90, 40, and 1100. Look here, we join this with the help of scale. This is the frequency polygon. Here on y-axis we take 1 centimeter is equal to 10 tons. 10 tons. 1 centimeter is equal to 10 tons. And here in this frequency polygon, when we draw the frequency polygon, we have to calculate a class mark. And we take the class, here we take the class previous to the first class and after the last class, and we take the frequency of this class is the 0. Then we calculate the class mark. X-axis shows the class mark is take on the x-axis and frequency is on the y-axis. When we plot these points and join these points with the help of the ruler, then we get the frequency polygon. This is the frequency polygon.